नमस्कार, मी धीरज मानमोडे। कृषी प्रधान टी व्हीमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत। पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी। शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी काल झालेल्या नांगर मोर्चा आंदोलनाच्या दरम्यान लाठीचार्जच्या निषेधार्थ आमदार बच्चू कडू यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अन्नत्याग आंदोलनाला सुरुवात केली होती। आज दिवसभर विविध राजकीय नेत्यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन बच्चू कडू यांच्या आंदोलनाला आपला पाठिंबा दर्शविला। शेतकऱ्याच्या न्याय मागण्यासाठी भांडणाऱ्या नेत्यावर अशा पद्धतीनं मोर्चावर जो पोलिसांनी गोळीबार केला हा अत्यंत निंदनीय आहे। त्याचा शेतकरी संघटना विदर्भ अध्यक्ष म्हणून मी त्याचा निषेध करतो। मी शासनाच्या सर्व प्रतिनिधींना विनंती करेन की शेतकऱ्याचा प्रश्न खरोखरच गंभीर आहे। तब्बल 1.5 दिवसानंतर दुपारी 1 वाजता रक्तदान करून या आंदोलनाची सांगता यावेळी करण्यात आली। आजचं आंदोलन आम्ही 1 वाजता रक्तदान करून त्याचा समारोप केला। वास्तविक काल त्याच वेळेस या पोलीसवाल्यांनी शेतकऱ्यांचं रक्त पाडून या आंदोलनाचा चिरफाड करण्याचा प्रयत्न केला। कुठेतरी पूर्ण आंदोलन चिरडून कसं जाईल अशा प्रकारची एकंदरीत परिस्थिती होती। हजारो शेतकरी आल्यानंतर एखाद्या सरकारमध्ये कलेक्टर समोर येऊन त्याला दिलासा देण्याचं काम होतं, परंतु सरकारनं पोलिसांच्या मार्फत केलेला लाठीचार आणि त्याच्यातून वाहिलेलं शेतकऱ्यांचं रक्त निश्चितच निषेधार्थ। पण या सर्व गोष्टीची आम्ही कुठलेही तमानं वागळता। एकदा लाठीचार्ज आणि अश्रुदूर झाल्यानंतर मोर्चा डबल उभा राहत नाही। सरकारला तेच अपेक्षित होतं का किमान लाठीचार्ज झाल्यानं हा मोर्चा पांगून टाकायचा आणि जणू काही मोर्चा निघालाच नाही असं एकंदरीत दाखवण्याचा अशी व्यवस्था सरकारनं करून ठेवली होती। परंतु सगळ्या प्रहारच्या कार्यकर्त्यानं शेतकरी बांधवानं त्या सगळ्या गोष्टीला दाद देऊन पुन्हा मोर्चा कायम ठेवला आणि रात्रभर आम्ही अन्नत्याग आंदोलन करून आज त्याचं रक्तदान करून रक्त काय जरी सांडवलं असेल पण आज आम्ही रक्तदान करून त्याचा जबाब दिला। खून का बदला खून होता है लेकिन हमने खून का बदला रक्तदान से किया है। का मोदीजींना 2.5 वर्ष झाले, आज नाही उद्या हे मोदीचं सरकार 50% नफा धरून भाव देईल या आशेनं शेतकरी अजूनही घरी त्या आपल्या शेतीमध्ये काम करायला काम करत आहे। मला अपेक्षा आहे मोदीजीकडून, मोदीजी निश्चितच 56 इंचचा छातीचा पंतप्रधान या देशाला भेटला। आमच्या शेतकऱ्यासाठी किमान नाही 56 इंचची छाती तर 37 इंची तरी दाखवावं आणि ही 50% नफा भरून भाव जाहीर करावा। या सगळ्या मागणीसोबत आम्ही थेट मोदीजींच्या जन्मगावी जाऊन 3.5 लाख शेतकऱ्यांच्या आत्महत्या ज्या झाल्या त्याला श्रद्धांजली अर्पण करून त्यांनी दिलेलं जे अभिवचन आहे त्याची आठवण करून देऊ आणि तिथे आंदोलन छेडू। येणाऱ्या काळात सरकार काय निर्णय घेणार, शेतकऱ्यांना न्याय मिळेल की पुन्हा तीव्र स्वरूपाचं आंदोलन करावे लागेल हे मात्र वेळच ठरवेल। ईश्वरा चुनडेसह श्रुतिका गावंडे, ब्युरो रिपोर्ट, कृषी प्रधान टीव्ही, अमरावती। अख्ख्या जगाचा पोशिंदा असलेला शेतकरी नेहमीच कोणत्या ना कोणत्या कारणामुळे त्रस्त असतो, हवालदिल झालेला आपल्याला दिसतो। अशाच या शेतकऱ्याची थट्टा करण्यात व्यापारी वर्गही भर टाकत असताना दिसून आला आहे। तिवसा येथील शेतकरी राहुल मारबते यांनी दिवस रात्र मेहनत करून पिकवलेला आपला हरभरा चांगल्या भावात विकला जाईल या आशेने तिवसा कृषी उत्पन्न बाजार समिती येथे विकायला आणला। बाजार समितीचे संचालक गोपाल बिजवे व व्यापारी अजय जाजू यांनी मालावर बोली लावून 8,000 रुपये प्रति क्विंटल माल घेण्याचे ठरवले, परंतु ऐन वेळेवर या ना त्या कारणाने ठरवलेला सौदा रद्द केला, त्यामुळे या शेतकऱ्याला 7,000 रुपये प्रति क्विंटल म्हणजेच कमी किमतीत आपला माल दुसऱ्या व्यापाऱ्याला विकावा लागला। त्यामुळे शेतकरी व त्याच्या मालाचा पोरखेट चालू असल्याचे चित्र तिवसा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये दिसून येत आहे। याबद्दलची तक्रार सचिव ज्योती रोंगे यांच्याकडे केली असून त्यांनी झालेल्या प्रकाराची चौकशी करून कारवाई करू असे आश्वासनही दिले। स्वप्नील उमाप, ब्युरो रिपोर्ट, कृषी प्रधान टीव्ही, तिवसा। औरंगाबाद येथे मराठा क्रांती मोर्चाचे राज्यव्यापी कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले। गेल्या 4 महिन्यापासून राज्यात विविध ठिकाणी आपल्या न्याय मागणीसाठी झालेल्या आंदोलनाचे जिल्ह्यात समन्वय साधता येण्यासाठी आज या भव्य कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले। येणाऱ्या काळात मुंबईमध्ये होणाऱ्या भव्य मोर्चाचे नियोजन करण्यासाठी या कार्यालयाची आवश्यकता होती म्हणून औरंगाबाद येथे कार्यालय स्थापन करण्यात आले। मुंबई मोर्चात मागणी मान्य न झाल्यास होणाऱ्या परिणामाची जबाबदारी सरकारवर राहील असे सांगण्यात आले। मुंबई मोर्चामध्ये लाखोंच्या संख्येने लोकांनी सामील व्हावे असे आवाहन यावेळी आयोजकांच्या वतीने करण्यात आले। संदीप सावडे, ब्युरो रिपोर्ट, कृषी प्रधान टीव्ही, औरंगाबाद।
सध्या सर्वत्र स्पर्धा परीक्षेचे युग आहे. प्रत्येक तरुण अधिकारी होण्याचे स्वप्न बघतो, परंतु ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी लागणारी पुस्तके व वातावरण मिळणे कठीणच. हेच लक्षात घेत किनगाव राजा पोलीस स्टेशनचे ठाणेदार सेवानंद वानखेडे यांनी तरुणांसाठी अभ्यासिका उपलब्ध करून दिली. माझीजव अभ्यासिकेचे उद्घाटन सिंदखेड राजा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर शशिकांत खेडकर यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी उपविभागीय अधिकारी अमोल गायकवाड, जिल्हा परिषद सदस्य विनोद वाघ व ग्रामस्थांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. या अभ्यासिकेला अनेकांनी मदतीचा हात दिला. तरुणांनी स्वतः रंगरंगोटी व प्रकाश व्यवस्थेचे काम पूर्ण केले. अभ्यासिका अशी आहे की हा मोफत बुक्स एक्सपर्ट लोगों का मार्गदर्शन मोफत दिया जाता है. पुलिस स्टेशन में होने की वजह से यहाँ सुरक्षितता भी है. यहाँ आरओ का पानी से लेके तो फैन लाइट सारी सुविधाएं यहाँ. आणि म्हणून ग्रामीण भागामध्ये अशा पद्धतीच्या अभ्यासिका जर काढल्या गेल्या तर या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी मार्गदर्शनही होईल आणि स्पर्धा परीक्षेसाठी लागणारी जी पुस्तकं असतात, जे साहित्य लागत असतं, ते या ठिकाणी त्यांनी उपलब्ध करून दिलेलं आहे. ते पुस्तकांचं सुद्धा वाचन या अभ्यासिकाच्या माध्यमातून हा ग्रामीण भागातील किनगावराज यांनी परिसरातील विद्यार्थी त्या ठिकाणी करणार आहे. गजानन काडूसे, ब्युरो रिपोर्ट, कृषीप्रधान टीव्ही, बुलढाणा. आता आपण पाहू शकता आपल्या बातम्या आपल्या मोबाईलवर. त्यासाठी कृषीप्रधान टीव्हीचे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. अधिक बातम्या व माहितीकरिता लाईक करा कृषीप्रधान टीव्हीचे फेसबुक पेज. पुन्हा भेटूया काही नवीन घडामोडीसह. तोपर्यंत नमस्कार.